नागपूर जिल्ह्यातील कामठी पंचायत समितीमध्ये आज सरपंच संघटनेतर्फे पत्र परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. नुकतेच निवडणूक आयोगाने ऑक्टोबरमध्ये होणारे ग्रामपंचायत निवडणूक पुढे ढकलले आहे, तर या अनुषंगाने ग्रामपंचायतीमध्ये स्थापित सरपंच सदस्य यांचा कार्यकाळ ऑक्टोबर महिन्यात संपल्याचे परिपत्र काढण्यात आले आहे. जिल्ह्यातील तालुक्यातील ग्रामपंचायत येथे प्रशासन नियुक्त करण्यात येणार आहे, मात्र या निर्णयाचा तालुक्यातील सरपंच संघटनाचे अध्यक्ष व गावातील सर्व सरपंच यांनी विरोध केलाय. ज्याप्रमाणे निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सदस्यांना कार्यकाळ वाढवून दिला होता, त्याचप्रमाणे गावातील सरपंच सदस्यांचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावे, जेणेकरून गावात उर्वरित काम पूर्ण करू शकू. जर आमच्या या निर्णयाला गांभीर्याने घेतले नाही आणि आमच्या निर्णयावर निर्णय घेण्यात आला नाही, तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सरपंच संघटनेतर्फे करण्यात आलेला आहे. घेण्यात आलेल्या पत्र परिषदेमध्ये सरपंच संघटनेचे अध्यक्ष मोरेश्वर कापसे, बिलगाव सरपंच शीतल पाटील, बडोदा सरपंच विनीता इंगोले आदी उपस्थित होते. नमस्कार, मी बडोदा ग्रामपंचायत सरपंच वनिता नितेश इंगोले. ऑक्टोबर 2022 जो निर्णय निघालेला आहे, त्या निर्णयामध्ये सुधारणा व्हायला हव्या आणि जे ग्रामपंचायतला प्रशासन म्हणून नेमणार आहेत ते प्रशासन म्हणून सरपंचांनाच तिथे नेमणूक करावी व 2-3 महिने त्यांच्याच हातात कारभार द्यावा अशी माझी विनंती आहे. त्यासाठी घेण्यात आली की मी तुमच्या जे वृत्तपत्र वाहिनी आहे त्याच्यावरसुद्धा एक आदेश परिपत्र काढला आहे महाराष्ट्र शासनानं आणि महाराष्ट्र निवडणूक आयोगानं की बा जो 22 ऑक्टोबर 2022 ज्यांचाही सरपंचाचा कार्यकाल संपत आहे त्या ठिकाणी प्रशासन लावावं, परंतु पुन्हा त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाने निवडणूक हे वाढवलेली आहे, याकरता वाढवलेली आहे का त्या ठिकाणी काही रोस्टर बरोबर होण्याचं बाकी आहे, तिकडे मतदार यद्या पूर्ण झालेलं नाही, याकरता त्यांनी 4-5 महिने सामने वाढवावं आणि त्या ठिकाणी प्रशासन बसवावं. आमचा एकच म्हणणं आहे की प्रशासन न बसवता त्याच बॉडीला त्याच सरपंचाला स्थायिक करावं आणि राहिलेले जे आमचे कामं आहेत, 2 वर्ष तर आमचा कोरोनामध्ये गेला आणि आता जे सुरुवात झालेली आहे, अनेक कामाला आम्ही प्रशासनाची मान्यता घेतली आहे, अनेक इस्टिमेट तयार आहे, 15 युक्ताचे पैसे पडलेले आहे, दलित वस्तीचे पडलेले आहे, ते आमच्याच हातावर खर्च व्हावं, कुठंतरी आमचं नाव जर प्रशासनाची मान्य केली नाही तर पुढे काय पाऊल उचलणार प्रशासनाला? प्रशासन म्हणा की राज्य सरकार म्हणा, यांनी जर आमची मागणी जर मान्य केली नाही तर आम्ही आमचा जो पायवा आहे ज्या ठिकाणाहून सरपंच हा मेन पायवा असते, राजनितीचा मेन पायवा, यांच्याकडे यांनी जर सरकारनं दखल घेतली नाही तर निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व सरपंच म्हणा किंवा आम्ही आता जर त्यांनी जर आम्हाला स्थगिती दिली नाही तर आम्ही मोर्चेबांधणी करून त्यामध्ये आम्ही हे जाणणार नाही की सरपंच ह्या पार्टीचा काय किंवा सरपंच त्या पार्टीचा आहे, कारण की पार्टीचा संबंध हा निवडणुकीच्या वेळेस येतो. यावेळेस आम्हाला कुठलाही चिन्ह काही कोण्या पंजा म्हणा किंवा कमळाचं म्हणा असं भेटलेलं नाही, गावाचं असतो. त्याकरता यांनी वरील जे काही सरकार आहे त्यांनी विशेष लक्ष द्यावं, अन्यथा नाही लाजानं निश्चितपणे आम्ही मोर्चे बांधणी केल्याशिवाय राहणार नाही. VKB न्यूज साठी कामठी येथून नितीन रावेकर यांची रिपोर्ट. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. फ्लाई व्हील एविएशन अकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. फ्लाई व्हील एविएशन अकेडमी, 1 degree 3 job opportunities. फ्लाई व्हील एविएशन अकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब. फ्लाई व्हील एविएशन अकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटका बैंक, नागपुर.